स्वागत आहे. आज मी मेक्सिकन डोसा रेसिपी तयार करणार आहे. चला तर आज आपण मेक्सिकन डोसा कशी बनवायची ते जाणूया. गरम तवा, मका डोस्याचे मिश्रण, कांदा, ढोबळी मिरची, टोमॅटो, मका, शेजवान चटणी, लाल मिरची पावडर, मीठ, बटर. व्यवस्थित मिसळा. लाल मिरची पावडर, मीठ. व्यवस्थित मिसळा. व्यवस्थित मिसळा. लालसर होईपर्यंत भाजून घ्या. मेक्सिकन डोसा भाजी तयार आहे. त्यांना व्यवस्थित कापून टाका. cheese, लाल मिर्च पाउडर, धनिया, डोसा तयार आहे. प्लेटमध्ये स्थानांतरित करा. उचला आणि सर्व्ह करा.